कृषी समृद्धीची गुरु किल्ली। अलीकडच्या काळात महाराष्ट्र राज्यामध्ये ऊस शेतीत वाढ होत आहे। साखर कारखान्यांची वाढती संख्या, विविध स्तरांवर होणारे संशोधन, नवनवीन कीडविरहित वाण आणि त्यामुळे मिळणारे भरघोस उत्पादन यामुळे राज्यातील शेतकरी ऊस पिकाकडे आकर्षित होतोय। महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्हा हा साखर कारखान्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो। याच अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील प्रगतिशील शेतकरी समीर पटेल यांनी ऊस पिकामध्ये बटाट्याचे आंतरपीक घेण्याचा एक नाविन्यपूर्ण प्रयोग केला आहे। साधारणतः आम्ही 5 ते 10 वर्षापासून ऊस शेतीकडे वळलोय। बरेच दिवसापासून ऊस शेतीत इंटरक्रॉपचा अवलंब करतो, जेणेकरून आमचा ऊसाचा जो खर्च आहे तो इंटरक्रॉप मधून काढून टाकतो। साधारणतः आम्ही सुरुवातीला एक छोट्या अरुंद सरीचा वापर करत होतो, पण त्याचे थोडे तोटे जाणवले। त्यानंतर आम्ही थोडंसं बदल करून साधारणतः 4.5 ते 5 फुटावर ऊसाचं आता पद्धत अवलंबली आहे। त्यासाठी आम्ही एक बेनेची निवड व्यवस्थित करतो। त्यानंतर आम्ही एक छोटेसे बदल केलेले, जेणेकरून आमचं प्रत्येक छोट्या छोट्या बदलातून जे आम्हाला असं जाणवलं का आपला ऊस शेतीत थोडासा फायदा झाला आहे आणि जो उत्पन्न आमचं 25 ते 40 टनापर्यंत होतं तर साधारणतः आम्ही एक 60 ते 80 टनापर्यंत जायचं आम्ही एक प्रयत्न केला आणि त्याच्यात आम्ही यशस्वी झालोय। साधारणतः आम्ही ऊस शेती करत असताना पूर्व हंगामी चा अवलंब करतो, ज्याच्यात आम्हाला थोडस आंतरपिकाचा एक फायदा होतो। म्हणजे आम्ही आंतरपीक घेतल्यामुळं थोडस ऊसामध्ये उत्पन्न पण वाढतो आणि ऊसाचा जो प्रॉफिट येतो 100% राहतो। पटेल यांनी आपल्या शेतात ऊस पिकाची निवड करण्याअगोदर माती परीक्षण करून घेतलं। माती परीक्षण केल्यामुळं जमिनीचा मगदूर, जमिनीतील घटकांची कमतरता त्यांच्या लक्षात आली। त्याप्रमाणे त्यांनी आपली जमीन प्रथम या पिकाकरता तयार करून घेतली। ऊस पिकाची लागवड करताना बेणे निवडीला खूप महत्व आहे, त्याप्रमाणे त्यांनी बेणे निवड करून बेणे प्रक्रिया करून घेतली। लागवड करताना 4.5 ते 5 फुटांच्या सरीवर त्यांनी ऊस लागवड केली। माती परीक्षणानुसार आपल्याला पिकामध्ये काय कमतरता आहे आणि कोणत्या खताची गरज आहे, कारण सुरुवातीला आमचं फक्त बाजारातून खत आणणे आणि टाकणे, पण नंतर जाणवलं का आपल्या पिकाला एनपीकेची काय गरज आहे, मायक्रोटनची काय गरज आहे, त्यासाठी आम्हाला माती परीक्षणचा पण एक फायदा झाला आहे। साधारणतः ऊस शेतीमध्ये जर थोडंसं बेणेचं व्यवस्थित नियोजन केलं आणि हे जर 3-4 गोष्टीचं जर आपण लक्ष दिलं तर मला वाटतं ऊस शेती ही बाकीच्या पिकाच्या कम्पेअर थोडीशी प्रॉफिटमध्ये राहील असं वाटतं। पूर्व हंगामी ऊसाचं पाणी व्यवस्थापन करताना त्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला, त्यामुळे पाण्याची बचत तर झालीच पण त्यासोबतच उत्पादन वाढीतही त्यांना फायदा होऊन त्यांच्या उत्पन्नातही वाढ झाली। वॉटर मॅनेजमेंट पहिलं आम्ही सुरुवातीला फ्लड इरिगेशनचा वापर करत होतो, पण त्याचे थोडेसे तोटे जाणवले। तर आम्ही आता साधारणतः इंटरक्रॉप असल्यामुळं सुरुवातीला स्प्रिंकलरचा वापर करतो आणि त्यानंतर आम्ही ठिबकचा अवलंब करतो, ज्याच्यातून आम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्य वगैरे पण देता येतो आणि एक थोडंसं वापसा कंडिशन टिकून राहते, त्याच्यामुळं ऊसाचं उत्पन्न वाढतो। ऊस शेती करताना सुरुवातीला एक शेणखताचा वापर करून त्याच्यात 4.5 ते 5 फूट या पद्धतीचा सरीचा अवलंब करून त्याच्यात बेसल डोसचा यूज करतो। बेसल डोस यूज करताना आम्ही RCFचे प्रोडक्ट 15-15 आणि त्यानंतर ऊस उगवण आल्यानंतर ठिबकद्वारे 19-19चा वापर करतो, ज्याचा आम्हाला एक बराचसा फायदा झाला आहे। आमचं ऊसचं उत्पादन वाढण्यासाठी जे आम्ही जे थोडस RCFचे जे प्रोडक्ट यूज केले त्याचा बराचसा फायदा झाला। अशा प्रकारे नाविन्यपूर्ण कल्पना,
आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, लागवडीपासून ते विक्रीपर्यंतचं उत्कृष्ट नियोजन यामुळे शेतीतील उत्पादनात वाढ तर करता येतेच, त्याचबरोबर उत्पन्नात वाढ होऊन आपल्याबरोबरच देशाच्या विकासातही आपला हातभार लागतो हे निश्चित. वृक्षतोड थांबवा, प्रदूषण टाळा, व्यापक व्हावे वनसंवर्धन, तेच वातावरणाचे कवच कुंडल. नव्या युगाचा मंत्र नवा, झाडे लावा, झाडे जगवा.